हॅलो गाइस, आज मी तुम्हाला सँडविच करून दाखवलं. आता तुम्हाला मी दाखवते कसं करायचं ते. मग आता आपण काय घेणार आधी? पहिले चटणी घ्यायची. पहिले ब्रेड घ्यायचा. हां, ब्रेडला तर काय लावणार आपण? चटणी. लाव. गुड. आता नेक्स्ट. आता नेक्स्ट वाला चीज. घे चीज. ओके, आता ह्याच्यावर काय काय ठेवणार अजून? काकडी. ओके. नेक्स्ट. टमॅटो. ओके. नंतर असं साईडला कांदा. ओके. बघ मध्ये मीठ. बीट. ओके. आणि आता ह्याच्यावर ब्रेड. झालं. वाव! आपली सँडविच रेडी आहे. ओके. मग तू आता आम्हाला खाऊन दाखवणार आहे? हां. दाखव. कसं झालंय? तुम्ही पण करा आणि असं मला सांगा करून. ओके, बाय. See you tomorrow. बाय बाय. Bye bye.